नमस्कार मंडळी, गुजर रांधक में तमारू स्वागत है। आज अपन बनाडसू एकदम झटपट अने एकदम चटकदार आथेला मरचा। बाहेरना केवाच आर्टिफिशियल प्रिझर्वेटिव न वापरता घेरना साहित्य में अपन आथेला मरचा आथी लेसू। आथेला मरचा बनावाने खूप काही जास्त टाइम नाही लागतो। एकदम झटपट आथेला मरचा बनवाय जाज, पण तिने मोरावाने 5 ते 6 दिवस लागत। आथेला मरचा जितला जास्त मोरावत त्यातला ते खूप मस्त स्वाद देज। चलो तो पहि आपण आवडा ह्या एकदम झटपट टेस्टी आणि एकदम चटकदार आथेला मरचा बनायलेसू। आथेला मरचा बनावण करता ह्या हुए पावशर मरचा लईला आहे। खूप तिखा पण नाही आणि खूप मोळा पण नाही, एकदम मध्यम तिखा आहे ते मरचा हुए ह्या लईला आहे। मरचाने आपण सौथी पेले एकदम मस्त स्वच्छ धुईलेसू। धुईने कोडा कॉटनना कटकाती आपण तिने पुशी लेसू आणि पंखा नेटा आपण तिने सुकाडलेसू, म्हणजे पाणी नो थोडं पण अंश तिला मी नाही जोई। मरचाने एकदम व्यवस्थित आपण कोडा करलेसू आणि मरचाने खाजे समजा दीठा जे रेते जे तुटीला वशे तर ते मरचाने आपण साईडने काढलेसू, कारण जे दीठा निखेलू मरचाने आपण जे धुई तो तिना मी पाणी जे तुरे आणि तिना ती आपण जे आथेला मरचा आहे ते खराब होऊ शकत म्हणून आपण ते काळजी लेसू। हावडा आपण जे मरचा आहे ते एकदम मस्त कोडा थैजेला आहे। हावडा आपण तिनोय दीठा न तोडता आपण कैची ती तिने कट करलेसू, जेणेकरणे आपल्या हातने तिखू वगैरे सुये ते लागणार नाही। म्हणून आपण एकदम अनटच कैची ती आपने जे पद्धती जे साईडने जोये ते साईडने आपण मरचाने कट करलेसू। या पद्धती दिठाना साईडने धरीने आपण कैची ती कट करलेसू, म्हणजे आपला हात जास्त तिखा नाही थनारा। तेव्हाच पद्धती आपण जे बट्टा मरचा आहे त्यांनी कैची ती कट करलेसू। मरचा आपला बट्टा कट्टाही जेल आहे त्यांनी हवडा आपण एक बाउल में काढीलेसू। मरचा आपला व्यवस्थित कट्टाही जेल आहे, हवडा आपण तिना मी हळद लाखीलेसू। एक मसाला डब्बा में चमचा हळद लाखीली आणि 2 चमचा आपण या मिठू लईलू। मिठू आपण गरजेनुसार कमी जास्त करी शकत, शेवटी आपण टेस्ट करणे मिठू लाखी शकत, पण पहिले जास्त लाखीत होते मरचा खारात ही शकत। हावडा यांनी व्यवस्थित आपण मिक्स करलेसू। हावडा आपण आईजी नांदळी कडची आहे ते कडचीना मापती दोड कडची ह्या तांदळा लई लईला आहे। दोड कडची तांदळा म्हणजे अर्धी वाटकी तांदळा थैता आणि वजन ती देखसू तो 60 ml जे कप आहे 1/4 कप किंतीने ते भरीने आपला तांदळा थैला आहे। हावडा आपण तांदळाने खलबत्ता मी आळमाळे ते थोडंसं कुटीलेसू, खूप बारीक पावडर नाही करान मय, मग आळमाळ थोडंसं कुटीलेसू। या आपला तांदळा आहे ते कुटायजेला आहे। या पद्धती आपण तांदळाने कुटी लईलू आहे आणि तिने हावडा आपण मरचा आम्ही लाखीलेसू। तांदळाने सुद्धा मरचा आम्ही आपण मिक्स करलेसू आणि इने हावडा साईडने मुकी देसू। त्यातले का आपण एक जे मोठो लिंबू लईलो आहे तिला मी अर्धा लिंबून रस आहे ते लाखी लईलो आहे। लिंबू हावडा ह्या जे छे ते प्रिझर्वेटिव्ह नु काम करत तिना ते आपण जे मरचा आहे ते खराब नाही थता। हावडा हिने आपण व्यवस्थित मिक्स करलेसू। हावडा आपण एक वघारू लईलू आहे आणि तिना मी आपण तेल गरम करलेसू। ह्या हुए अर्धू पारू तेल लईलू आहे आणि तेलने आपण हावडा एकदम कडक गरम करलेसू। तेल आपण एकदम कडक गरम करलेवानू आहे आणि तिने एकदम पुरू कोमट करलेवानू आहे। तेलनू या प्रमाण केताने होणारू, कारण आपण जे कमी वाटी तो नंतर ते आपण सेम प्रोसेस ती तेल कडक गरम करणे थंडू करणे मरचा आम्ही लाखी शकत। हावडा आपण तेल आहे ते कोमट थै जेलू आहे, हावडा आपण तिने आम्ही हिंग लाखीलेसू। कोमट तेल में आपण हिंग लाखीलेसू, म्हणजे हिंगनो जे स्वाद येते तेल में व्यवस्थित उतरी जाय आणि हावडा तेल ने एकदम पुरू थंडू करलेसू आणि नंतर हावडा मरचा में मिक्स करलेसू। तुम्ही देखी शकत की आपण जे मरचा आहे तिना मी लिंबू मिठू लाखेलो तो तिनामुळे तिने पाणी सुद्धा सुटी जायलू आहे।
हावड़ा तीन आम्ही अपन जे तेल है ते लाखे तेल नहीं अपन पूरा हलाई नहीं लाखसू कारण अपन जे हिंग लाके लिए ते बट्टी हेटा बशी जल होती म्हणून अपन तिने व्यवस्थित मिक्स करीने तेल ने लाखी लेसू। मरचा ने हवड़ा अपन हाँ मिक्स कर लेसू। और आ स्टेज पे अपन खाई देखा नहीं है कि लींबू और मीठू ते व्यवस्थित थेलू छे कि नहीं। हावड़ा स्टेज पे अपन मीठू और लींबू एड करी शकज। मने या लींबू कमी वाटे तो मनु वही एक अर्धा लींबू नु रस हुए लाखेलो है थोड़स मीठू मजे टोटल एक आखू लींबू और बे चमचा मीठू और थोड़स उच्चा एम अपने इनामे लाखेले। तमे तमार आवड़ीनुसार मीठू और लींबू लाखी शकज। हावड़ा अपना आथेल मरचा है तैयार थी जाएला है। हावड़ा तिने भरण करता अपन आज काशनी बरनी ले ली। काशनी बरनी ने अपन स्वच्छ धोई ने तिने तड़का व्यवस्थित कॉटन ना रुमाल थी पूछी ने तड़का में थोड़ा टाइम मुके देसु मजे आज काशनी बरनी है तिना में पानी ना अंश जरा पण नहीं रहू जोए मजे अपना जे मरचा है ते खराब नहीं थनारा। अने शक्य तो केवे पण चीरे वगैरह अपन काय बीजे आथेल वस्तु रे तिने काशना बरनी में ज भरानू। हावड़ा अपन आज आथेला मरचा है तेने काशना बरनी में भर देसु अने रोज 5-6 दिवस सुधी चमचाती तेने हेटा उच्चकर लेवाना है मजे अपना जे आथेल मरचा है ते एक सरका व्यवस्थित मोराई जशे। या पद्धति अपना जे आथेल मरचा है ते भराय जायला है। काशना बरनी में लाखामुळे आपनु जे आथेलु जे पण वस्तु रे ते टेस्ट तो जेवांती विद रे अने खराब सुद्धा नाही थतु। हावड़ा आथेल मरचा अपने जो कमी क्वांटिटी वशे तो कमी तेल लाके तरी चाली जाए पन थोड़ा जास्त मरचा वशे तो अपन तेल थोड़स जास्त लागज। हावड़ा तेल थोड़ू मने कमी वाटी रहतु मनु वही हुए अर्धु पारी वही तेल लैलू है तिने कड़क गरम करने एकदम थंडू कर लैलू है। हावड़ा या हिंगला खाने गरज नहीं तेल ने अपने मरचा आम्ही लाखी लेसू। मरचा अपना व्यवस्थित तेल में पूरा डूबी जाएला है। तेलनु प्रमाण अपना पद्धति अपन कमी जास्त करी शकय आणि मरचा जेम जेम मोराता जसे तेम तेम ते हेटा बसता जसे आणि तेल बरोबर उच्चाई जाय। येवा पद्धति अपना जे आथेल मरचा आहे ते तयार थई जायलाय। बनावणे तो एकदम सोपा आहे पण तिने कमीत कमी 5-6 दिवस आपण मोरावा देसू। जेटला आपला आथेल मरचा मोरावा तेटला ती खावाने सुद्धा खूप भारी स्वाद देज। तमे सुद्धा आय पद्धति आथेला मरचा बनाय देखोजो। रेसिपी गमशे तो रेसिपी ने लाइक करो जो शेयर करो जो तमारा फ्रेंड्स फैमिली जोड़े अने सब्सक्राइब करन बाकी वशे तो जल्दी सब्सक्राइब कर दो। अने ये वाज अपना पारंपरिक पदार्थ देखान करता गुजर रंधक ने सब्सक्राइब करो जो। अने हाँ वही तमने केवा वीडियो देखान गमशे ते सुद्धा मने कमेंट करीने तमे कही शकज। धन्यवाद।